वास्तविक जीवनाच्या संबंधित प्रश्न, रियल लाईफ प्रॉब्लेम्स। आज आपण रोजच्या कामांमध्ये गणिताचा कसा उपयोग केला जातो ते पाहू। मुलांनो, तुम्ही हा अतिशय हुशार मुलाला विमलला ओळखता ना? आणि हे त्याचे कुटुंब आहे। आपल्या सर्वांना माहीत आहे की घरगुती खर्च चालवण्यासाठी विमल भाजीपाला विकतो। विमलच्या काकांनी त्याला बँकेतून उधार घेऊन भाजीपाल्याची गाडी घेण्याचा सल्ला दिला। विमलने भाजीपाल्याची गाडी लावण्यासाठी बँकेतून 500 रुपये कर्ज घेतले, ज्यासाठी तो दरमहा 51 रुपये बँकेत भरतो। विमलने आपल्या वडिलांना सांगितले की 10 महिन्यात हे बँकेचे सर्व कर्ज परत करेल। मुलांनो, 10 महिन्यात विमल बँकेत किती पैसे परत करेल हे तुम्ही सांगू शकता का? आपण व्हिडिओला थांबवून ह्याची गणना करू शकता। आपण ह्या प्रकारे गणना करू शकतो, 51 × 10 = 510। विमल 10 महिन्यात बँकेला 510 रुपये परत करेल। बँकेतून पैसे घेताना शेजारच्या घनश्यामने विमलच्या वडिलांना पुष्कर सावकाराकडून कर्ज घेण्याचा सल्ला दिला। ते म्हणाले की जर आपण पुष्करकडून 500 रुपये उसने घेतले तर 10 महिन्यांनी त्याला केवळ 550 रुपये द्यावे लागतील। मुलांनो, आता मला सांगा, विमलने बँकेतून कर्ज घ्यावे की सावकाराकडून कर्ज घ्यावे, ह्यापैकी कोणता चांगला मार्ग आहे? आपण व्हिडिओ थांबवू शकता आणि ह्या प्रश्नाचे उत्तर विचार करू शकता। 10 महिन्यानंतर विमल बँकेला 510 रुपये देईल। 10 महिन्यांनंतर विमल सावकाराला 550 रुपये देईल। विमलला बँकेला कमी पैसे द्यावे लागतील। तुम्ही पण हाच विचार केला का? विमल गणित विषयात चांगला आहे म्हणून त्याने बँकेतून कर्ज घेतले। तुम्हाला माहीतच आहे की विमलला अभ्यासाची आवड आहे। तो आपल्या बहिणीला दररोज शाळेत जाण्यास प्रोत्साहित करतो आणि स्वतः देखील रात्रीच्या शाळेत जाऊन अभ्यास करतो। त्याला महाविद्यालयात पण जायचे आहे आणि मग स्वतःचे एक दुकान उघडायचे आहे किंवा कार्यालयात काम करायचे आहे। मुलांनो, आज आपण पाहिले आहे की दैनंदिन कामांमध्ये गणिताचा कसा उपयोग होतो।